आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी तळकोकणातील आरोग्य ठीकठाक असल्याचा दावा अतारांकित प्रश्नावरती केला होता। याबाबत शालेय शिक्षण मंत्री तथा सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर यांना विचारलं असता ते म्हणाले, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना इथल्या परिस्थितीबाबत पत्र दिलेलं आहे। मेडिकल ऑफिसर सिंधुदुर्गमध्ये नाही आहेत। विशेषतः सावंतवाडी मतदारसंघातील 4ही रुग्णालयातील रिक्तपद भरण्यासाठी पत्र दिलं आहे। भरती प्रक्रियेत आम्हाला रिक्तपदांचा ठिकाणी डॉक्टर देण्यात यावेत अशी मागणी केली आहे। आरोग्यमंत्री यांनी ती मागणी मान्य केली असं मत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे। मी तानाजी सावंत यांना पत्र दिलेलं आहे की मेडिकल ऑफिसर्स जे असतात ते सिंधुदुर्गमध्ये नाही आहेत। स्पेशली मी माझ्या मतदारसंघातले जे सर्व आहेत म्हणजे 4ही ठिकाणी ते नाही आहेत असं मी पत्र दिलेलं आहे त्यांना। भरती प्रक्रिया चालू आहे त्यावेळेला आम्हाला ते देण्यात यावे। शेवटी असं होतं की भरती झाल्याशिवाय तर ते आपल्याला देऊ शकणार नाही, त्याच्यामुळे भरती प्रक्रिया मध्ये आम्हाला ते द्यावे अशी मागणी केली आहे। त्यांनी ते देण्याचं मान्य केलेलं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।